सो व्हेरी गुड मॉर्निंग टू ऑल ऑफ यू. आज आपण चॅप्टर 2 टॉपिक नंबर 2चं पार्ट 5th सेक्शनमध्ये आपण आलेला आहे. पार्ट 4मध्ये आपण कालचं लेक्चरमध्ये फंगस काय आहे, फंगस बॉडीला काय म्हणायचं आहे, फंगसचं रिप्रोडक्शन कसं होतो आणि रिप्रोडक्शन मेकॅनिझम काय काय आहे, त्यातलं सेक्शुअल मेकॅनिझम काय आहे. सेक्शुअल मेकॅनिझममध्ये 3 स्टेजेस आहे. दॅट इज द प्लास्मोगमी, त्यानंतर कॅरिओगमी, त्यानंतर मिओसिस. मिओसिस नंतर हॅप्लॉइड स्पोर तयार होतो. हॅप्लॉइड स्पोर तयार होण्याच्या आधी जायगोटमधून एखादा फ्रुटिंग बॉडी तयार होण्याची शक्यता आहे. त्या फ्रुटिंग बॉडीमध्ये मिओसिस होतो आणि तिथं स्पोर, शेवटी स्पोर तयार होणारच आहे. हे स्पोर खाली पडल्यानंतर मॉइस्ट सॉईलमध्ये पडले किंवा चांगल्या योग्य ठिकाणी जर पडले तिथं नवीन एक फंगस तयार होतो. हे आपण कालच्या तासामध्ये लास्ट लेक्चरमध्ये ते एक्सप्लेन केलेलं आहे. आता आपण याचं क्लासिफिकेशन, फंगसचं क्लासिफिकेशन करायचं आहे. ते क्लासिफिकेशनचे एकूण 4 क्लासेस मी तुम्हाला काल सांगितलं होतं. फर्स्ट क्लास दॅट इज ते फायकोमायसेट, फायकोमायसेटस. आणि सेकंड क्लासचं नाव आहे आस्कोमायसेटस, आस्कोमायसेटस. आणि थर्ड क्लास दॅट इज नॉन एज द बेसिडिओमायसेटस, बेसिडिओमायसेटस. आणि फोर्थ क्लास दॅट इज नॉन एज द ड्यूटेरोमायसेट्स. सो व्हॉट इज द ड्यूटेरोमायसेट. प्रत्येक ठिकाणी मायसेट हा शब्द आलेले काल एक्सप्लेन केलं होतं. व्हॉट इज द मायसेट. मायसेट म्हणजे मायसिलियम आहे. द बॉडी ऑफ द फंगस इज द मायसिलियम. स्टडी ऑफ द फंगस इज द मायकोलॉजी. म्हणून ते मायसेट शब्द दिलेला आहे. प्रत्येक क्लासला जोडून ते मायसेट दिलेला आहे. आधी आपण फायकोमायसेटचं थोडक्यात एकदम शॉर्टमध्ये बघूया. फायकोमायसेट, फायकोमायसेटस. द वर्ड फायको, mycet means mycelium fungus, phyco means plant. So this phycomycet commonly known as the plant fungus, or it is known as a plant fungus. म्हणण्याऐवजी ते algae, त्याच्या बॉडी फिलामेंटस असते त्यामुळे प्लांट म्हणण्याऐवजी त्याला algal fungus असं नाव दिलेलं आहे. algal fungus. So it is known as a commonly known as the algal fungi. फायकोमायसेट इज ऑल्सो नॉन एज द आल्गल फंगे. आणि हे आल्गल फंगे किंवा फायकोमायसेट नेहमी पाण्यामध्ये किंवा अक्वाटिक कंडिशनमध्ये ते जास्त असते. अक्वाटिक कंडिशन, अक्वाटिक कंडिशन म्हणजे फ्रेश वॉटर, सर्वात जास्त ते फ्रेश वॉटरमध्ये, रेअरली ब्रॅकिश किंवा मरीन वॉटरमध्ये. अक्वाटिक कंडिशनमध्ये ते जास्त दिसतात. त्याला पाणी थोडं जास्त लागणार आहे कारण ते आल्गा म्हणून त्याला आल्गे म्हटलं. आल्गेला पाणी जास्त लागणार, पाण्यामध्ये ते आल्गे असते म्हणून त्याला आल्गल फंगस हे नाव दिलेलं आहे किंवा त्याला अक्वाटिक फंगस असं नाव दिलेलं आहे. त्याचे मेन पॉईंट त्याचे मायसिलियम, हायफे. आपण त्याचे हायफे बघायचे. हा हायफे जर आपण नीट अभ्यास केले ते हायफेमध्ये क्रॉस वॉल कुठे दिसत नाही. दिस इज द हायफे. ते हायफेमध्ये अनेक न्यूक्लियस दिसते आपल्याला, मल्टी न्यूक्लियर कंडिशन. क्रॉस वॉल कुठे बघायला मिळणार नाही. सो लॉंग पाईप सारखं, ट्यूब सारखं त्याच्या बॉडी दिसते, मायसिलियम दिसतात. नो क्रॉस वॉल म्हणजे सेप्टा ॲब्सेंट आहे. सेप्टा ॲब्सेंट असल्यामुळे द हायफे इज कॉल्ड एसेप्टेट म्हणतो आपण. द हायफे इज एसेप्टेट. ॲट द सेम टाईम अनेक न्यूक्लियस असल्यामुळे त्याला आपण काय म्हणायचं आहे, मल्टी न्यूक्लिएट कंडिशन म्हणायचं आहे. पण काल मी एक वेगळं शब्द दिले होते, मल्टी न्यूक्लिएट कंडिशन फंगसमध्ये आणि प्लांटमध्ये असेल तर त्याला आपण काय म्हणायचं, सिनोसायटिक कंडिशन म्हणायचं. सो दिस इज सिनोसायटिक कंडिशन. द फंगस हायफे फायकोमायसेटमध्ये हायफे इज एसेप्टेट, नो सेप्टा, सेप्टामध्ये नाही. आणि ते मल्टी न्यूक्लिएट आहे, अनेक न्यूक्लियस आहे. हे अनेक न्यूक्लियस असल्यामुळे त्याला फंगस असल्यामुळे त्याला शब्द दिले सिनोसायटिक. हे प्लांट असेल तर पण सिनोसायटिक द्यायचे, ॲनिमल असेल तर हे शब्द देता येत नाही, तिथे सिन्सिशियल हे शब्द वापरतो. ठीक आहे. आता त्याचं असेक्शुअल रिप्रोडक्शन कसं होतं बघायचं. असेक्शुअल रिप्रोडक्शन शक्यतो त्यामध्ये असेक्शुअल रिप्रोडक्शन आणि सेक्शुअल रिप्रोडक्शन जास्त होत असते. असेक्शुअल रिप्रोडक्शन इज विथ द हेल्प ऑफ द स्पोर. द स्पोर इज नॉन एज द जूस्पोर, जूस्पोर मोटाईल. जूस्पोर मोटाईल असेल तर त्याला जूस्पोर म्हणायचं आहे आणि नॉन मोटाईल असेल तर आपण त्याला अप्लॅनोस्पोर म्हणायचं. नॉट कोनिडिया, अप्लॅनोस्पोर, अप्लॅनोस्पोर. दिस इज द असेक्शुअल स्पोर. 2 टाईप असेक्शुअल स्पोर आहे. लॉकोमोशन करणारे स्पोर त्याला जू स्पोर, जू म्हणजे ॲनिमल, स्पोर म्हणजे स्पेरिकल स्ट्रक्चर, मायक्रोस्कोपिक आहे. अप्लॅनोस्पोर, अप्लॅनोस्पोर म्हणजे काय, हालचाल न करणार आहे.
कोनिडिया पण काही ग्रुपमध्ये कोनिडिया म्हणतो, पण आस्कोमायसेटमध्ये कोनिडिया शब्द वापरतात. इथं अप्लानोस्पोर आहे, हालचाल करता येत नाही म्हणून त्याला अप्लानोस्पोर म्हणायचं आहे. आणि सेक्शुअल रिप्रोडक्शन सुद्धा होतो. सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट दोन्ही एकत्र देणार आहे, तिथे एक स्ट्रक्चर तयार होतो. या स्ट्रक्चरला म्हणायचं आहे जायगोस्पोर. जायगो शब्द का वापरलाय? हे 2n असल्यामुळे जायगो वापरलाय. हा एन कंडिशन. जायगोट नेहमी डिप्लॉइड असते. जायगोट सारखं असलेले स्पोर, डिप्लॉइड कंडिशनमध्ये असलेले स्पोर, म्हणून त्याला जायगोस्पोर हे नाव दिलेलं आहे. सो जायगोस्पोर इज अ सेक्शुअल रिप्रोडक्टिव्ह स्पोर आहे. आणि हे सर्व स्पोर एक्सोजिनसली तयार करतो. एक्सोजिनसली म्हणजे बाहेर तयार करत असते, आत तयार होत नाही, ते बाहेर तयार करतात, ते बाहेर सोडणार आहे, म्हणून त्याला एक्सोजिनस स्पोर असं म्हणायचं आहे. सो सेक्शुअल रिप्रोडक्शन प्रोड्युसिंग द जायगोस्पोर. हे जायगोस्पोर पुन्हा मिओसिसमध्ये भाग घेतो. इट अंडरगोईंग द मिओसिस. हे मिओसिसमध्ये भाग घेतले आणि तिथून स्पोर तयार होणार आहे, बारीक असं हॅप्लॉइड स्पोर तयार होणार आहे. या हॅप्लॉइड स्पोरमधून एक नवीन फंगस तयार होतो. सो दिस इज द फायकोमायसेट. आता फायकोमायसेटमध्ये येणारे काही एक्झाम्पल आहे, व्हेरी इम्पॉर्टंट आहे. नीट एक्झामिनेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट आहे. आणि ते दिलेले एवढं पॉईंट आहे, इट इज अ मोर दॅन सफिशियंट फॉर द नीट एक्झामिनेशन. तुम्ही इतर काही रेफरन्स पुस्तक जर बघितले त्यामध्ये तुम्हाला अनेक पॉईंट वेगळं पॉईंट बघायला मिळेल. रेफरन्स पुस्तकाचं वगैरे नाव मी नंतर देतो. सो फायकोमायसेटला आता काही एक्झाम्पल घ्यायचं. वन ऑफ द एक्झाम्पल इज द म्युकर इज अन एक्झाम्पल. म्युकर म्हणजे म्युकर ब्लॅक कलरमध्ये, नारळ वगैरे तसं फोडून आपण जर 2 दिवस असं ठेवले त्यामध्ये ब्लॅक स्पॉट तयार होते. ते ब्लॅक स्पॉट म्हणजे ते म्युकर आहे, फंगस आहे. सर, आणि दुसरं एक एक्झाम्पल आहे रायसोपस. रायसोपस मगाशी आपण म्हटले एक ब्रेड पीस किंवा भाकरी चपातीच्या पीसवर थोडं पाणी मारून ठेवले, 1-2 दिवसात बघितलं त्याच्यामध्ये व्हाईट कलरचं एक पडद्यासारखं दिसते. दॅट इज ॲक्च्युली रायसोपस आहे. सो दिस रायसोपस इज नॉन एज अ ब्रेड मोल्ड असं पण म्हणते. ब्रेड मोल्ड हे मोल्ड शब्द आहे, ते फंगसला वापरणारे शब्द आहे. ब्रेड मोल्ड, रायसोपस. आणि थर्ड एक पॅरासाइटिक फंगस आहे, दॅट इज कॉल्ड अल्ब्युगो. मगाशी आपण म्हणले मोहरीच्या पानावरती व्हाईट स्पॉट मध्ये दिसतात. हा व्हाईट स्पॉट म्हणजे पॅरासाइटिक फंगस आहे. हा पॅरासाइटिक फंगसचं नाव आहे अल्ब्युगो. सो अल्ब्युगो इज अ पॅरासाइटिक फंगस. सो दिस आर द 3 एक्झाम्पल इन द फॉर द फायकोमायसेट. हे तिन्ही एक्झाम्पल NCERT पुस्तकामध्ये दिलेलं आहे. NCERT पुस्तकामध्ये दिलेले सर्व एक्झाम्पल, सर्व पॉईंट, सर्व डाटा अगदी पाठांतर झाले पाहिजे. ओके, सो दॅट इज द फायकोमायसेट. हे फायकोमायसेटची माहिती. आता आपण नेक्स्ट बघायचं आस्कोमायसेट. आस्कोमायसेट is commonly known as the sac fungus. प्रत्येकाला ते टॉपर नाव दिलेलं आहे, सॅक फंगे. प्लुरल वापरूया आपण, सॅक फंगे. सॅक. फायकोमायसेटला काय म्हणायचं? आल्गल फंगे म्हणतो. तसं आस्कोमायसेटला आपण म्हणायचं सॅक फंगस. त्यात एक बॅग तयार होतो, ते बॅगमध्ये हे स्पोर तयार होणार. ते बॅगला आपण आस्कोकार्प म्हणतो, म्हणून त्याला आस्कोमायसेट म्हणले. आस्कोकार्प तयार होत असल्यामुळे स्पोर तयार होते किंवा आस्कोकार्प तयार होतो, म्हणून त्याला आस्कोमायसेट म्हणलेलं आहे. सॅक फंगस. हे सॅक फंगस नेमकं कुठं दिसतात? सॅक फंगस ॲक्च्युली पॅरासाइटिक डिकम्पोजर्स वगैरे आहे. सर, असं अनेक ठिकाणी ते फंगस दिसते आपल्याला. त्यात युनिसेल्युलर, काही त्यात युनिसेल्युलर आहे. युनिसेल्युलर म्हणजे ईस्ट त्यामध्ये येणार आहे एक एक्झाम्पल आहे. ईस्टला आपण दुसरं नाव देतो सॅकारोमायसस. त्याचं जीनस नेम आहे सॅकारोमायसस, ऑर इट इज कॉल्ड ईस्ट. आणि त्यामध्ये बाकी सर्व मल्टीसेल्युलर येणार आहे. मल्टीसेल्युलर एक्झाम्पल पेन्सिलियम. पेन्सिलियम त्याला गुड एक्झाम्पल आहे. पेन्सिलियम म्हणजे पेन्सिलियम म्हणून एक अँटीबायोटिक्स तयार करतो, त्याला पेन्सिलियम म्हणतो आपण. हा फंगस त्यामध्ये येणार आहे, त्याच्यामध्ये येणार आहे. आणि ते डिफरंट पद्धतीने, अनेक वेगळ्या पद्धतीने जगतो. त्यातले एक इट मे बी सॅप्रोफायटिक म्हणजे डेड बॉडी खाणार आहे. मगाशी आपण एक्सप्लेन केलं त्याचे मिनिंग आहे. सॅप्रोफायटिक म्हणून ते राहणार आहे. काही कॉप्रोफायटिक म्हणून राहणार आहे. कॉप्रोफायटिक म्हणजे काय? कॉप्रोफायटिक मीन्स वेस्ट, ॲनिमल वगैरे खाली टाकलेलं उष्टकीमध्ये वेस्ट खाणार आहे, त्याला पण कॉप्रोफायटिक म्हणायचं आहे. काही त्यामध्ये पॅरासाइटिक पण आहे, काही सिम्बायोटिकमध्ये पण दिसते त्यात सिम्बायोटिक. अशा कंडिशनमध्ये हे जगणारं एक ऑर्गॅनिझम आहे. दॅट इज आस्कोमायसेट. आता या आस्कोमायसेटमध्ये रिप्रोडक्शन कसं होतं बघायचं.
रिप्रोडक्शन होण्यासाठी शक्यतो तर असेक्शुअल स्पोर तयार करतो. असेक्शुअल स्पोर सेक्शुअल स्पोर तयार करून ते असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये भाग घेतात. ते असेक्शुअल स्पोर्स म्हणजे त्यामध्ये कोनिडिया तयार होतो. कोनिडिया मग अशी आपण सुरुवातीला घेतलं होते कोनिडिया. हे कोनिडिया तयार होणारे एक स्ट्रक्चर आहे. सपोज आपण दिस वन पेन्सिलियम और सॅकॅरोम पेन्सिलियम घेऊ आपण. पेन्सिलियम एक्झाम्पल घ्यायचं. दिस इज द पेन्सिलियम. पेन्सिलियमची बॉडी आहे फंगस किंवा हायफे और इट इज कॉल्ड मैसिलियम. दिस इज द मैसिलियम. हे मैसिलियममधून अचानक त्याच्यावरती एक स्ट्रक्चर असं उभं एक स्ट्रक्चर तयार होतं. असं स्टॉक सारखं तयार होतं. हे स्ट्रक्चरचं वरच्या बाजूला बारीक असं मणीसारखं तयार होतं. सर पेन्सिलियम मणीसारखं असं तयार होतो. हे मणीसारखं तयार झालेलं स्ट्रक्चर आहे त्याला म्हणायचं कोनिडिया. सो दिस इज द कोनिडिया. हे कोनिडिया ज्यावेळेला मॅच्युअर होतो इथं तुटून खाली पडणार आहे. इथं जर खाली पडले त्यातनं पुन्हा हे जर्मिनेट होणार आहे आणि तिथं फंगस असं तयार होतो. आणि ते स्टॉक लाईक स्ट्रक्चर इथं तयार झालं असं काटे स्टॉक लाईक स्ट्रक्चर. दिस इज नॉन एज अ कोनिडिओ फोर. कोनिडिओ फोर हे कोनिडिओ फोरवरती कोनिडिया तयार होणार आहे. कोनिडिओ फोर त्याच्यावरती कोनिडिया तयार होतो. सो दिस इज द मेकॅनिझम ऑफ द असेक्शुअल रिप्रोडक्शन बाय कोनिडिया मेकॅनिझम इन द केस ऑफ द पेन्सिलियम. पेन्सिलियम अँटीबायोटिक तयार करणार आहे. पेन्सिलियममध्ये असं होतो. आता सेक्शुअल रिप्रोडक्शन कसं होणार आहे त्याच्यामध्ये बघूया आपण. सेक्शुअल रिप्रोडक्शन. सेक्शुअल रिप्रोडक्शन एक्सोजिनस एंडोजिनस मेथडनं तयार होतो. एंडोजिनस. सो सेक्शुअल रिप्रोडक्शन. आता आपण सेक्शुअल रिप्रोडक्शनच्या पद्धत बघूया आपण. सेक्शुअल हे सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये ते तयार करणारे स्पोरचं नाव आहे आस्कोस्पोर. आस्कोस्पोर म्हणून एक पर्टिक्युलर स्पोर तयार करणार आहे. लक्षात ठेवायचे प्रत्येक ग्रुपमध्ये ते स्पोरचं नाव बदलणार आहे. इथं आस्कोस्पोर म्हणून त्याला आस्कोमायसेट म्हटलेलं आहे. हे आस्कोस्पोर एक छोटी बॅगमध्ये असं तयार होतं. दिस इज द बॅग. ह्या बॅगमध्ये हे आस्कोस्पोर तयार होणार आहे. नंतर काय होतं हे सर्व बॅग एकत्रित जोडणार आहे आणि तिथं एक फ्रूट तयार होतं. असं एक फ्रूट तिथं तयार होणार आहे. सर असं फ्रूट तयार होतो. आणि ह्या बॅगला म्हणायचे बेस आसी. दिस बॅग इज नॉन एज ए आस्कस. सिंग्युलर त्याला आस्कस म्हणतो आणि प्लुरल असेल तर त्याला ॲसी म्हणायचं. ॲसी. त्या ॲसीमध्ये हे स्पोर तयार होणार आहे. बारीक असं स्पोर त्याच्यामध्ये तयार होतो. स्पोर. सो दिस आर द स्पोर्स. हे स्पोर्स त्याच्यामध्ये तयार होते. आणि स्पोर कुठं तयार होणार आहे आत तयार होणार आहे. म्हणून आपण म्हणायचं ते एंडोजिनस. द स्पोर्स इज फॉर्मड एंडोजिनसली. आणि फायकोमायसेटमध्ये आपण म्हटलं ते एक्सोजिनसली. बाहेरच्या बाहेर ते स्पोर तयार होणार आहे. हे आत तयार होणार आहे. सो दॅट इज आस्को आसी. आस्कस. ईच वन इज नॉन एज आस्कस अँड this is known as the entire group that is known as ASI. So this is the ascospore. So sexual reproduction taken place by the spore that is known as ascospore. And this ascospore produced endogenously. शब्द काय वापरले endogenously. Endogenously. Why it is endogenously? Because it is producing inside. आत तयार होतो म्हणून त्याला एंडोजिनस म्हणायचं आहे. मग असे आपण ते कोनिडिया म्हटले. कोनिडिया बाहेर तयार होतो म्हणून त्याला ते एक्सोजिनसली म्हणायला पाहिजे. हे एंडोजिनसली आहे. आणि एंडोजिनसली कशामध्ये तयार होतो एक छोटी बॅगमध्ये तयार होतो. हे बॅगला म्हणायचं आस्कस. आणि अनेक वजन त्याच्या ॲसी. अनेक असले तर त्याला प्लुरल वापरलं पाहिजे. ॲसी. ॲसी हे सर्व ॲसी एकत्रित येऊन तिथे एक फ्रूट तयार होतो. दिस फ्रूट इज नॉन एज ए आस्कोकार्प. सो दिस इज द आस्कोकार्प. आस्कोकार्प आहे. आणि हे आस्कोकार्पमध्ये पुन्हा काय होतं मगाशी आपण सांगितलेलं ते प्लास्मोगमी. तिथं प्लास्मोगमी होणार आहे. प्लास्मोगमी झाल्यानंतर पुन्हा जायगोट तयार होतो. हे जायगोट पुन्हा मिओसिस होणार आहे. मिओसिस झाल्यानंतर पुन्हा तिथं स्पोर हॅप्लॉइड स्पोर तयार होतो. हे स्पोर हे ॲसी ब्रेक होणार आहे. मध्ये ते ब्रेक होणार आहे आणि हे स्पोर बाहेर येणार आहे. बाहेर आल्यानंतर ते योग्य ठिकाणी जर पडले तिथं मैसिलियम किंवा एक बुरशी तिथं तयार होतो. हे सेक्शुअल रिप्रोडक्शनची पद्धत आहे. कशामध्ये आस्कोमायसेटमध्ये. ठीक आहे. आता हे आस्कोमायसेटमध्ये काही एक्झाम्पल तुम्हाला देतो. आहे एक्झाम्पल लक्षात ठेवायचं आहे. सो व्हॉट आर द एक्झाम्पल. एक्झाम्पल इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर द नीट एक्झामिनेशन. सर्व पॉईंट इथं मी जे सांगतो हे नीट एक्झामिनेशन इम्पॉर्टंट आहे. तेवढं तरी अभ्यास केले. बाकी काही फंगस अभ्यास नाही केलं तरी सुद्धा चालतं. नीट परीक्षेला आपण सक्सेस होतो. त्यातलं एक एक्झाम्पल आहे आस्कोकार्पमध्ये आस्परगिल्लस म्हणून एक फंगस आहे. आस्परगिल्लस.
नंबर 2 सेकंड एक्झाम्पल क्लॅव्हिसेप्स म्हणून एक एक्झाम्पल आहे, क्लॅव्हिसेप्स. आणि थर्ड एक्झाम्पल आहे न्यूरोस्पोरा. न्यूरोस्पोरा हे 3 एक्झाम्पल हे आस्कोमायसेटमध्ये येणार आहे. त्यातले क्लॅव्हिसेप्स हे डेंजरस आहे. क्लॅव्हिसेप्स इट प्रोड्युसिंग द LSD लायसर्जिक डायइथाइल ॲसिड म्हणून एक LSD म्हणून गुंगी येणारं एक मेडिसिन आहे. हे चरस गांजा सारखा एक मेडिसिन या क्लॅव्हिसेप्स म्हणून तयार होतो. त्याला LSD म्हणजे त्याला हॅल्युसिनोजेनिक म्हणतो. LSD ते केमिकलचे नाव आहे. लायसर्जिक ॲसिड असं आहे. हॅल्युसिनोजन म्हणजे हे तोडं आपण जर घेतलं ते गुंगी येणार, आपण ते झोपल्यासारखं किंवा वेगळं जगामध्ये गेल्यासारखं वाटणार असं एक मेडिसिन आहे. ते LSD हे क्लॅव्हिसेप्समधून तयार होतो. हे NCERT पुस्तकामध्ये नाही मेन्शन केलं. आणि न्यूरोस्पोरा हे न्यूरोस्पोराचे वापर काय लॅबोरेटरीमध्ये अनेक एक्सपेरिमेंटसाठी हे न्यूरोस्पोराचे वापर करतो. लॅबोरेटरी एक्सपेरिमेंट, बायोलॉजिकल एक्सपेरिमेंट, बायोटेक्नॉलॉजी एक्सपेरिमेंटसाठी न्यूरोस्पोराचा वापर होतो. ॲट द सेम टाईम लॅबोरेटरीमध्ये जेनेटिकल स्टडीसाठी जीनच्या वर अभ्यास करण्यासाठी, जेनेटिकल स्टडीसाठी जीनचा अभ्यास करण्यासाठी वगैरे हे न्यूरोस्पोराचा वापर जास्त होतो. जे लॅबोरेटरीने जेनेटिकल अभ्यासासाठी, जेनेटिकल स्टडीसाठी वापरणारे सर्वात जास्त वापरणारे फंगसचं नाव काय असं विचारल्यानंतर न्यूरोस्पोराला नाव घ्यायचं. गुंगी येणाऱ्या औषधाचं हॅल्युसिनोजन तयार करणारे फंगस कुठलं म्हटलं तर ते क्लॅव्हिसेप्स उत्तर द्यायचं. हे 2014 मध्ये हे प्रश्न नीटमध्ये विचारलेला आहे क्लॅव्हिसेप्स. ठीक आहे. सो दॅट इज द आस्कोमायसेट. आपण आता थर्ड क्लासमध्ये जायचं. थर्ड क्लास मीन्स बेसिडिओमायसेट. दिस इज द थर्ड क्लास, बेसिडिओमायसेट. बेसिडिओमायसेट हे बेसिडिओमायसेटमध्ये येणारे फंगस एक ते सेप्टेट आहे. सेप्टेट म्हणजे मध्ये वॉल्स बिंद आहे, सेप्टेट आहे. आणि ॲट द सेम टाईम हे ब्रांचड आहे, फिलमेंटस आहे. फिलमेंटस अँड ब्रांचड, दोरासारखं दिसणार आहे आणि ब्रांचड. त्याला अनेक ब्रांचेस वगैरे असलेले एक एक्झाम्पल आहे. ब्रांचेस, डिफरंट ब्रांचेस. सेप्टेट म्हणजे कसं असणार आहे बघा, सेप्टेट असं त्याच्या बॉडी असणार आहे आणि पुढे जाताना त्याला ब्रांच तयार होतो. असं पूर्णपणे असं गुंडाळणार, असं पसरणार आहे एक फंगस. दॅट इज द बेसिडिओमायसेट. हे बेसिडिओमायसेटमध्ये येणारे फंगस आहे. त्याचे एक एक्झाम्पल घेतल्यानंतर आपल्या लक्षात येते त्या ग्रुपमध्ये काय काय फंगस, विच टाईप ऑफ फंगस प्रेझेंट. मशरूम आपण म्हणले, मशरूम म्हणजे भूछत्र. सर असं छत्रीसारखं ते पावसाच्या सुरुवातीला ते जमिनीमध्ये उगवतो. याला पण ते मशरूम म्हणायचे किंवा ते भूछत्र असं म्हणतो मराठीमध्ये. सर दिस इज द मशरूम. हे मशरूम हे बेसिडिओमायसेटमध्ये येणार आहे. आणि दुसरं एक ग्रुप ब्रॅकेट फंगस म्हणून एक आहे. ब्रॅकेट फंगस एक ग्रुप आहे. ब्रॅकेट फंगस ह्या ग्रुपमध्ये येणार आहे. ब्रॅकेट फंगसचे कुठले ग्रुप असं प्रश्न विचारलाय. ब्रॅकेट फंगस इज बिलोंग टू दिस ग्रुप. इट इज ऑल्सो नोन एज ते ब्रॅकेट फंगसला दुसरं नाव दिलेलं आहे पफ बॉल. हे दुसरं नाव आहे. ब्रॅकेट फंगसचं दुसरं नाव आहे. हे असं हे ग्रुपमध्ये येणार आहे. आणि आणखीन काही एक्झाम्पल जर पाहिजे असेल तर इथे कोसिंग द डिसीज, काही रोग प्लांटमध्ये डिसीज तयार करतो. फॉर एक्झाम्पल स्मट हा एक रोग आहे, प्लांटला येणारा रोग आहे. आणि रस्ट, स्मट अँड रस्ट हे दोन्ही प्लांटला होणारं, पर्टिक्युलर प्लांटला होणारे डिसीज आहे. त्यातलं स्मट आणि रस्ट हे दोन्ही पर्टिक्युलर फंगस आहे, पर्टिक्युलर ग्रुप ऑफ द फंगस हे रोग तयार करणार आहे. सर आता ह्यामध्ये येणार आहे स्पोर, असेक्शुअल रिप्रोडक्शन. त्यामध्ये असेक्शुअल रिप्रोडक्शन पूर्णपणे ॲब्सेंट आहे. व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट फॉर द नीट एक्झामिनेशन. असेक्शुअल रिप्रोडक्शन ॲब्सेंट आहे. असेक्शुअल ॲब्सेंट आहे. नो असेक्शुअल रिप्रोडक्शन, इट इज ॲब्सेंट. Asexual reproduction absent. At the same time, sex organs are absent. Sex organ आहे, it is absent. सेक्स ऑर्गन नसते आणि असेक्शुअल रिप्रोडक्शन त्यामध्ये नसतात. पण सेक्शुअल रिप्रोडक्शन त्यामध्ये होतो. हे बघा, सेक्स ऑर्गन्स ॲब्सेंट आहे पण सेक्शुअल रिप्रोडक्शन त्यामध्ये होणार आहे. सेक्शुअल रिप्रोडक्शन कसं होणार आहे, प्लास्मोगमी होऊन ते सेक्शुअल रिप्रोडक्शन होणार आहे. प्लास्मोगमी म्हणजे 2 सेल एकत्रित येणार आहे आणि तिथं एक सेल तयार होतो. मग अशी आपण डायग्राम काढलेले असं. दिस इज द, हा 2 सेल आहे. दिस इज द 1 सेल. हे 2 सेल आहे ॲक्च्युली. मध्ये पार्टिशन आहे. इथे एक न्यूक्लियस आहे, इथं दुसरं न्यूक्लियस आहे. त्याच्या मधले पार्टिशन हे डिजनरेट होणार आहे, नाहीच होणार आहे. त्यामुळे सायटोप्लाझम, दोन्ही सायटोप्लाझम एकत्र ते मिक्सिंग झालं आहे, त्याला आपण प्लास्मोगमी म्हणतो.
आणि प्लास्मोगमी झाल्यानंतर हे 2 न्यूक्लियस हे एन कंडिशनमध्ये आहे, हा पण एन कंडिशन म्हणजे N+N कंडिशनमध्ये ते काही वेळा राहू शकतात. सर दॅट इज नॉन एज अ डायकॅरियोटिक फेस म्हणजे प्लास्मोगमी फॉलोड बाय डायकॅरियोटिक फेस. डायकॅरियोटिक फेस हे डायकॅरियोटिक फेस काही ठराविक पिरियड तसंच राहणार आहे आणि त्यानंतर काय होणार आहे, हे दोन्ही न्यूक्लियस एकत्र जोडणार आहे आणि तिथं एक सिंगल डिप्लॉइड जायगोट तयार होतो आणि हे डिप्लॉइड जायगोट तयार झाले त्यानंतर त्याच्यामध्ये फ्रुटिंग बॉडी तयार होतो. फ्रुटिंग बॉडी, ते फ्रुटिंग बॉडीला म्हणायचं बेसिडिओ कार्प. आधी बेसिडियम तयार होतो, बेसिडियम. सर असं तयार झालेलं जायगोटाने, हे जायगोट असं राहत नाही, इथे एक बॅग, छोटी बॅग तिथं तयार होतो. ते बॅगचं नाव आहे बेसिडियम. मग असे आपण म्हटलं होतं ॲस्कस, तसं इथं बेसिडियम तयार होतो. असं छोटी बॅग, हे बॅगला म्हणायचं बेसिडियम. ते बेसिडियममध्ये, सो दिस इज द बेसिडियम. बेसिडियममध्ये एक जायगोट आहे, जायगोट मल्टिप्लाय होणार आहे, मिओसिस होणार आहे आणि त्यामध्ये आणि एक स्पोर तयार होणार आहे. जे स्पोर तयार करण्याची पद्धत काय, एंडोजिनस, आत तयार होतो ना, सो एंडोजिनस पद्धतीनं स्पोर तयार होणार आहे. हे सर्व एकत्र येणार आहे आणि तिथे एक फ्रुटिंग बॉडी तयार होतो. हे फ्रुटिंग बॉडी कदाचित असं हे भूछत्रसारखं पण तयार होतात. त्याच्या आतल्या बाजूला बघितले बारीक असं लाईन्स दिसते, पुस्तकातल्या पाण्यासारखं असं दिसते सर. आणि त्याच्या आत हे बेसिडियम दिसणार आपल्याला. हे बेसिडियममध्ये स्पोर आहे. ज्यावेळेला स्पोर मॅच्युअर होतो हे बेसिडियम ब्रेक होणार आहे आणि स्पोर बाहेर येणार आहे. त्यामुळे जास्त या भूछत्र असं म्हणतो आपण, हे जास्त हाताळायचं नाही कारण त्याच्यामध्ये स्पोर भरपूर असते. हे स्पोर आपल्या नाकातून तोंडातून आत जाणे शक्यता आहे आणि ते डेंजरस आहे. आणि लगेच ते पाण्यामध्ये टाकले स्पोर सगळं ते शांत होतो, नसेल तर ते पसरत आहे. सर बेसिडियम, असं बेसिडियम, हे बेसिडियम सगळे एकत्रित आले तिथे बेसिडिओ कार्प तयार होतो. बेसिडिओ कार्प. बेसिडिओ कार्प म्हणजे फ्रुटिंग बॉडी आहे. या बेसिडिओ मैसेटच्या फ्रुटिंग बॉडीला म्हणायचे, फ्रूटला म्हणायचे बेसिडिओ कार्प. आणि बेसिडिओ म्हणजे हे प्रत्येक बॅग लाईक स्ट्रक्चर, हा बॅग लाईक स्ट्रक्चर आहे, त्याचे शेप सुद्धा थोडं वेगळा आहे. हे शेप थोडं असं येणार आहे, असं शेपमध्ये येणार आहे. असं शेप म्हणजे हे एक क्लब गदा म्हणतो आपण किंवा हनुमानच्या हातात असलेले ते आयुध, त्याला पण ते काय म्हणतो, क्लब म्हणतो आपण. हे क्लब शेपमध्ये आहे, क्लब. म्हणून या फंगसला काय म्हणतो, बेसिडिओ मैसेटला क्लब फंगस असं पण म्हणतात. क्लब फंगस, क्लब फंगस बिकॉज द बेसिडियम इज अ क्लब शेप्ड. त्याच्या आत स्पोर तयार होतो, बारीक स्पोर तयार होतो आणि ब्रेक झाल्यानंतर ते बाहेर पडतो. सर दॅट इज हे बेसिडिओ मैसेट. आता बेसिडिओ मैसेटमध्ये येणारे एक्झाम्पल ऑलरेडी आपण घेतलेलं आहे. ब्रॅकेट फंगस येणार आहे, मशरूम येणार आहे. हे मशरूमला एक पर्टिक्युलर एक्झाम्पल घेऊ आपण, अगारिकस. अगारिकस म्हणून एक फंगस आहे, अगारिकस म्हणजे ते भूछत्र म्हणतो आपण तेच आहे ते अगारिकस. अगारिकस त्यामध्ये येणारं पर्टिक्युलर एक्झाम्पल अगारिकस. आणि हे एडिबल आहे. एडिबल म्हणजे आपण खाऊ शकतात. एडिबल, इटिंग, इट हेल्पिंग फॉर द इटिंग और एडिबल, कॉमन शब्द इटिंग. आणि दुसरं एक टॉड स्टूल म्हणून एक आहे, टॉड स्टूल. हे टॉड स्टूल म्हणजे पॉयझनस आहे सर, याचं भयानक पॉयझनस आहे. हे फंगस जर आपण जर खाल्ले ते भूछत्रसारखंच असते, बारीक असते, ब्लॅक कलरमध्ये असतात. हे टॉड म्हणजे फ्रॉग एका ठिकाणी बसले तिथं त्याचे वेस्ट टाकतो, उष्ट टाकतो आणि नंतर ते उड्या मारतो, तिथं पण टाकतो. असं उड्या मारत जाताना प्रत्येक ठिकाणी त्याचे उष्ट ते टाकत असते, असं ते उगवतो म्हणून त्याला टॉड स्टूल म्हटलेलं आहे. हे पॉयझनस आहे, हे त्यामध्ये दिसते आपल्याला. आणि यामध्ये येणारे पुन्हा स्मट्ट डिसीज तयार करणार आहे आणि रस्ट डिसीज तयार करणार आहे. रस्ट, स्मट्ट आणि रस्ट. हे रस्ट पक्सिनिया म्हणून एक फंगस आहे, पक्सिनियामुळे रस्ट होतो. पक्सिनिया प्रोड्युसिंग द रस्ट अँड युस्टिलागो, हे स्मट्ट आहे, इथे कोसिंग बाय द युस्टिलागो. दुसरं एक फंगस आहे युस्टिलागो, त्यामुळे हे स्मट्ट डिसीज होतो. हे सर्व त्याला एक्झाम्पल आहे. सो दॅट इज द बेसिडिओ मैसेट. आणि ते ॲस्को मैसेटमध्ये येणारं अजून एक एक्झाम्पल दॅट इज ते पफ बॉल. ऑलरेडी आपण इथं म्हटलेलं आहे, बेसिडिओ मैसेटमध्ये आणलं आहे. ठीक आहे, ते आता 3 एक्झाम्पल आपण ऑलरेडी घेतलेलं आहे. ओके, सो दिस इज द बेसिडिओ मैसेट. बेसिडिओ मैसेटमध्ये असा अनेक एक्झाम्पल आहे. ओके, आता आपण लास्ट क्लासमध्ये पोहोचलेलं आहे, दॅट इज द ड्युटेरोमायसेट. सो व्हॉट इज ॲक्च्युली ड्युटेरोमायसेट, त्याच्या बाकीच्या सर्व एकदा शॉर्टमध्ये बघूया आपण. ड्युटेरोमायसेट, so last class in the fungus, deuteromycete. ड्युटेरोमायसेट. हे ड्युटेरोमायसेटला आपण फंगे इम्परफेक्टे म्हणतात, फंगे इम्परफेक्टे.
फंगे इम्परफेक्ट. वाय इट इज कॉल्ड फंगे इम्परफेक्ट आहे. हे ड्युटेरोमायसेट एक काल्पनिक क्लास आहे. इट इज नॉट अ रिअल वन. हे एक इमेजिनरी क्लास आहे. इमेजिनरी क्लास म्हणजे आपल्याला काय माहीत नसते तेव्हा फंगसला आपण ते ड्युटेरोमायसेटमध्ये ठेवतो. म्हणून ते एक काल्पनिक एक ट्रॅश बॉक्स सारखा कचराकुंडीसारखं काम करणारं एक काल्पनिक एक क्लास आहे ते ड्युटेरोमायसेट. म्हणून त्याला इम्परफेक्ट आहे. इट इज कॉल्ड इम्परफेक्ट बिकॉज यामध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन पूर्णपणे ॲबसेंट आहे. सेक्शुअल रिप्रोडक्शन आहे. सेक्शुअल रिप्रोडक्शन ॲबसेंट म्हणू शकत नाही, आपल्याला माहीत नसते. त्यामध्ये असलेले कुठले एक्झाम्पलमध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन आपल्याला माहीत नाही. आणि काही रिसर्च करत, सपोज एखादं रिसर्चर म्हणले हे ड्युटेरोमायसेटमध्ये असलेले एक्स म्हणून एक फंगस आहे. हा एक्स फंगसला सेक्शुअल रिप्रोडक्शन आहे. सेक्शुअल रिप्रोडक्शन अमुक पद्धतीनं होतो असं जर सिद्ध केलं किंवा डिस्कवरी जर केलं, त्या फंगसला एक्स म्हणून फंगसला तिथं ठेवायचं नाही. ड्युटेरोमायसेटमध्ये नाही ठेवायचं, तिथून उचलायचं आहे आणि एक तरी त्याला आस्कोमायसेटमध्ये ठेवा, नसेल तर बेसिडियोमायसेटमध्ये ठेवायचं आहे. कारण काय, बिकॉज दिस इज द फिलामेंटस ब्रांचड. ड्युटेरोमायसेटमध्ये येणारे सर्व फिलामेंटस ब्रांचड स्ट्रक्चर आहे आणि फायकोमायसेट हे सेपरेट आहे. त्यामुळे त्यामध्ये ठेवू शकत नाही, त्याला उचलायचं आस्कोमायसेटमध्ये आणि बेसिडियोमायसेटमध्ये ठेवायचं आहे. ठीक आहे, दॅट इज सेक्शुअल रिप्रोडक्शन आणि हे फंगस ड्युटेरोमायसेटचे पेक्युलॅरिटी. आता एक पॉईंट आहे, त्यामध्ये येणारे काही एक्झाम्पल आपण घ्यायचं आहे. एक एक्झाम्पल कोलिटोट्रिकम म्हणून एक एक्झाम्पल आहे. कोलिटोट्रिकम डर्माटोफाईट स्किन डिसीज तयार करणारे डर्माटोफाईट ह्या ग्रुपमध्ये येणार आहे. कोलिटोट्रिकम अँड डर्माटोफाईट यामध्ये येणार आहे. आणि अल्टरनेरिया दुसरं एक एक्झाम्पल त्यामध्ये येणार आहे, अल्टरनेरिया. सो दिस आर द एक्झाम्पल्स फॉर द ड्युटेरोमायसेट. म्हणजे ड्युटेरोमायसेट काय म्हणायचे, फंगे इम्परफेक्ट म्हणायचे. त्यामध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन टोटली ॲबसेंट आहे. एखादं एक्झाम्पलमध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन सापडले मग त्याला तिथं ठेवायचं नाही, तिथनं उचलायचं, बेसिडियोमायसेट आणि आस्कोमायसेटमध्ये ठेवायचं. आणि सेप्टेट, द बॉडी इज हायफेस सेप्टेट आणि ब्रांचड आहे. कोलिटोट्रिकम, डर्माटोफाईटा आणि अल्टरनेरिया. त्यातले डर्माटोफाईटा स्किन डिसीज, डिफरंट टाईप स्किन डिसीज तयार करतो. सो दॅट इज द ड्युटेरोमायसेट. आता आपण आज फंगस हे किंगडम फंगस हे पूर्ण केलेलं आहे. ओके, आता नेक्स्ट डे आपण प्लांट किंगडम, ॲनिमल किंगडम आणि अजून एक राहिलेलं दॅट इज ते व्हायरस, व्हायरॉइड याचं पण आपण पूर्ण करायचं आहे. ओके, थँक्यू व्हेरी मच.